ऑफ यू स्टुडंट्स. इयत्ता 9वी मध्ये शिकत असलेले सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे पालक आणि शिक्षकांचे हायस्कूल लोहारा डिजिटल क्लासमध्ये सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये काय बघितलं होतं? तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण लॉज ऑफ मोशन, into that laws of motion we study about Newton first and second law. After that we study about the equation of force with the help of second equation, second law. Okay, now in today's video we are study about the force. Okay, what is about this force? ही नेमकं फोर्स म्हणजे काय? तर आपण त्याला म्हणतो बल. ओके, बल म्हणजे काय? अशी कोणतीही गोष्ट की जी तुमची किंवा त्या वस्तूच्या अवस्थेमध्ये बदल घडवून आणू शकते. इट इज अ फिजिकल क्वांटिटी विच कॉजेस चेंज इन मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट. मीन्स इफ ऑब्जेक्ट इज रेस्ट, then it can be in a motion. If object is already in motion, then it can be make a rest. म्हणजे एखाद्या स्थिर वस्तूला आपण गतीमध्ये आणू शकतो किंवा गतीमध्ये असलेल्या वस्तूला स्थिर करू शकतो किंवा आपण त्याची डायरेक्शन बदलू शकतो. आणि ही ज्या एका फिजिकल क्वांटिटी मुळे घडून येऊ शकतं किंवा घडून आणतो, दॅट फिजिकल क्वांटिटी इज नथिंग बट इट इज अ फोर्स. मीन्स फोर्स इज नथिंग बट इट इज अ फिजिकल क्वांटिटी विच कॉजेस चेंज इन मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट. मग आता जर ही फिजिकल क्वांटिटी असेल तर आपण याला मोजू शकतो. याला जर मोजायचं असेल तर कशात मोजायचं? मीन्स we should know about the units of that force. मी तुम्हाला मागे सांगितले there are two types of units. First unit is called MKS and second unit is called CGS. MKS is always called SI unit. Okay, now the first point is the SI unit of force is a Newton and it is denoted by capital N, while CGS unit is a dyne. आणि त्याचं जे CGS युनिट आहे ते कोणतं आहे? डाइन आहे. ठीक आहे. नाव आता हे जे त्याचे दोन युनिट झाले, एक झालं न्यूटन आणि दुसरा झाला डाइन. तर आपल्याला 1 न्यूटनची डेफिनेशन पाहिजे. आता 1 न्यूटनची डेफिनेशन कशी आहे? एकदम सोपी आहे. बघा, एखादा ऑब्जेक्ट आहे आणि त्याचं मास हे 1 kg आणि त्या 1 kg मास असलेल्या ऑब्जेक्टला मी फोर्स अप्लाय केला आणि त्याच्यामुळे त्याचं जे ऍक्सेलरेशन जर 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर जर होत असेल तर ते तुम्ही दिलेला जो फोर्स असतो तो किती असतो? 1 न्यूटनचा असतो. पुन्हा एकदा बघा, एखादी वस्तू, ही वस्तू आहे, ह्याला मी फोर्स दिला, 1 न्यूटनचाच आहे असं नाही. जसं उदाहरणामध्ये आपण मार्केटमध्ये गेलो, बरोबर आहे. मार्केटमध्ये गेल्यानंतर काय म्हणतो? 1 किलो वस्तू, एखादी वस्तू कुठली आहे, 1 किलो द्या, अर्धा किलो द्या, ग्रॅम द्या, 2 ग्रॅम द्या. म्हणजे कशात ना कशात तर आपण त्याला एक स्टँडर्ड मानलंय, बरोबर आहे की नाही. आणि त्याचं मेन स्टँडर्ड आहे ते म्हणजे 1 kg. मग त्या 1 kg चे जर तुम्ही ग्रॅम मध्ये रूपांतर केलं तर ते 1000 ग्रॅम होतात. म्हणजे लक्षात घ्या, 1 किलो ही जी तुमची वस्तू आहे त्या वस्तूचा 1000वा जर भाग मी काढला तर तो 1000वा जो भाग आहे तो 1 ग्रॅम आहे. लक्षात घ्या. त्या 1 किलोचा निम्मा भाग केला तर तो झाला अर्धा किलो झाला. लक्षात येतो का? म्हणजे पण हे करत असताना मला मेन कुणाला धरावं लागलं? 1 ला. तसं 1 न्यूटन फोर्स कशाला म्हणायचं? एखादी वस्तू आहे, त्याचं वजन किती आहे? 1 kg असायला पाहिजे. तुम्ही त्याला काय अप्लाय केलो? फोर्स अप्लाय केलो म्हणजे त्याच्या कशात बदल होणार? वेलॉसिटीत बदल होणार. म्हणजे त्याला काय येणार? ऍक्सेलरेशन येणार.
हे ऍक्सलरेशन जर किती असेल 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर जर असेल तर तुम्ही दिलेला फोर्स किती आहे म्हणायचं 1 न्यूटन आहे असं म्हणायचं. सो द डेफिनेशन ऑफ 1 न्यूटन फोर्स इज दॅट अ फोर्स नेसेसरी टू कॉज an acceleration of an object 1 meter per second having mass 1 kg. So the definition is that force necessary to cause an acceleration of 1 meter per second square of an object of mass 1 kg, and that is nothing but definition of 1 Newton. After that we study about the definition of 1 dyne. Similar to the Newton, 1 Newton, it is a 1 dyne. Change is only that all that are SI unit, that is MKS. In 1 dyne all are CGS unit. There is a acceleration in meter per second square. In dyne it will become 1 instead of meter it is centimeter. कळलं का? फक्त बदल काय होईल, वरती एमजीएस मधले येतील, खालची सीजीएस मधले येतील. वर जे होतं ते ऍक्सेलरेशन किती आलं मीटर पर सेकंड स्क्वेअर मध्ये आलं, हे तो बदलून काय होईल सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. आणि इथं जे मास होतं वरल्या ते केजी मध्ये होतं, हे ते येईल कशात मध्ये ग्रॅम मध्ये. म्हणजे कसं आलं बघा, द फोर्स नेसेसरी टू कॉज an acceleration of 1 centimeter per second square of object having mass 1 gram. In this manner we study about the 1 dyne force or definition of 1 dyne force. Now we have to study the next bit from this chapter is the Newton third law. What is Newton third law? It is simple. For every action there is equal but opposite reaction. तुम्ही जेवढी काही एखाद्या वस्तूला ऍक्शन द्यायचा तेवढीच परंतु उलटी काय मिळेल तुम्हाला रिॲक्शन मिळेल. एखादी वस्तू तुम्ही खालून वर उचलता म्हणजे तुम्ही काय केलं ऍक्शन केली, पण ती वस्तू लगेच वर येत नाही, ती तुम्हाला अपोज करते. का? कारण तिला ती उलट रिॲक्शन देत असते. तुम्ही वस्तू वळता वर, ती जाते म्हणजे तिचा जो रिॲक्शन फोर्स असतो तो खाली असतो. म्हणजे तुम्ही दिलेली ऍक्शन वरच्या दिशेनं आणि त्यानं दिलेली रिॲक्शन खालच्या दिशेनं. दॅट इज द न्यूटन्स थर्ड लॉ अँड द स्टेटमेंट इज दिस: एव्हरी ऍक्शनल फोर्स हॅज इक्वल but opposite reactional force. For every actional force there is equal but opposite reactional force and which act simultaneously. म्हणजे ते लगेच असतं, तुम्ही दिल्यानंतर 5 मिनिटांनी नाही, ते तुम्ही ऍक्शन केली की त्याची सायमल्टेनियसली काय चालू म्हणायचं रिॲक्शन चालू झाली म्हणायचं. Okay, therefore the third law is every actional force has an equal but opposite reactional force which act simultaneously. Okay, after that the third law we have to study the last bit from this chapter is the law of conservation of momentum. म्हणजे त्याला आपण संवेग अक्षयतेचा नियम असं म्हणतो. एकदम सोपा आहे, काय नेमका अर्थ आहे ते समजून घे. 2 वस्तू आहेत, एक क्रिकेट मधला बॉल आहे आणि दुसरी क्रिकेट मधली बॅट. ठीक आहे, त्या 2 फोर्स एकमेकांमध्ये ऍक्शन आणि काय करायले रिॲक्शन करायले. म्हणजे बॉल हा बॅटवर येऊन आदळायला लागलाय आणि बॅट ही बॉलवर स्ट्रोक द्यायला लागली. बरोबर आहे की नाही? मग मला काय म्हणायचं आहे, त्या बॉलच्या डायरेक्शन मध्ये बदल होतो, त्या बॉलच्या व्हेलॉसिटी मध्ये बदल होतो, म्हणजे एकंदरीत त्याच्या मोमेंटम मध्ये बदल होतो. बरोबर आहे की नाही? तर हा जो लॉ सांगतो तो काय सांगतो, त्या बॉलचा आणि बॅटचं
कुलिजन होण्या अगोदरचं मोमेंटम जेवढं होतं तेवढंच मोमेंटम काय असतं कुलिजन झाल्यानंतर असतं. तो काय म्हणतो बघा, बॉल आणि बॅट एकमेकावर आदळण्याच्या अगोदर दोघांचं मिळून म्हणतोय मी, बॉलचं आणि बॅटचं मिळून जेवढं मोमेंटम असतं तेवढंच आदळल्यानंतर मोमेंटम असतं एकूण, म्हणजे त्या दोघांचं मिळून. कळालं का? म्हणजे बॉलचं पहिलंचं मोमेंटम काहीतरी, बॅटचं पहिलंचं मोमेंटम काहीतरी, त्या दोघांची बेरीज समजा किती आली, एक्स एवढी आली. एकमेकावर आदळल्यावर मोमेंटम बदललं. समजा बॉलचं ए होतं, बॅटचं बी होतं, त्या दोघांची बेरीज किती आली, समजा एक्स आली. आता त्याच्यानंतर हे दोघे एकमेकावर आदळले, आदळल्यानंतर चेंजेस झाले. मग नंतरचं मोमेंटम समजा बॉलचं झालं सी आणि बॅटचं झालं डी, तर त्याच्या म्हणण्यानुसार काय, पहिल्याच्या मोमेंटमची बेरीज म्हणजे ए अधिक बी हे जेवढं असतं तेवढंच नंतरचं म्हणजे सी अधिक डी एवढं असतं. अँड दॅट स्टेटमेंट इज ॲज फॉलो. पण अट अशी आहे, इथं दुसरा कुठला फोर्स ऍक्ट होता कामा नये, एवढं लक्षात ठेवा. दोघांमध्येच ऍक्शन रिॲक्शन व्हायला पाहिजे. इफ नो एक्सटर्नल फोर्स ऍक्ट ऑन कोलाइडिंग और इंटरॅक्टिंग ऑब्जेक्ट, देन टोटल मोमेंटम बिफोर कोलिजन किंवा टोटल मोमेंटम रिमेन्स कॉन्स्टंट. पुन्हा एकदा बघा, इफ नो एक्सटर्नल फोर्स ऍक्ट ऑन इंटरॅक्टिंग ऑब्जेक्ट्स, देन टोटल किंवा देअर टोटल मोमेंटम रिमेन कॉन्स्टंट. हे थोडीशी जरा वेगळी वाटते, ही त्याच्यापेक्षा खाली आहे, सोपी आहे. ऑर मधली आपण जी घेतली आहे ती एकदम या पद्धतीने आपण घेऊ शकतो. दोन्हीपैकी कुठलीही लिहिली तरी मार्क मिळतात. व्हेन टू ऑब्जेक्ट कोलाइड, आदळले, देन टोटल मोमेंटम बिफोर कोलिजन, मग आम्ही सांगितलेलं, इक्वल टू टोटल मोमेंटम आफ्टर कोलिजन. लक्षात आलं का? म्हणजे अगोदरचं, आदळण्याच्या अगोदरचं दोघांची बेरीज बरं का, आपण लक्षात घ्या, एकाची नाही. इक्वल टू काय असते, आदळल्या नंतर दोघांची बेरीज एवढं असते. इन दिस मॅनर देर इज अ लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. मग आता मला हे प्रूव्ह करायचं. हे कसं प्रूव्ह करायचं ते आपण आता बघूयात. मग त्याला मॅथमॅटिकली मी असं लिहू शकतो, मोमेंटम बिफोर कोलिजन इज इक्वल टू मोमेंटम आफ्टर कोलिजन. ठीक आहे, मी तुम्हाला एक ह्याचं उदाहरण समजून सांगतो. समजा बॉल आहे, ठीक आहे, त्याचं आदळण्याच्या अगोदरचं मोमेंटम एक आहे. समजा आदळण्याच्या अगोदर बॅटचं मोमेंटम समजा किती आहे, 3 आहे. आता तिची दोघांची बेरीज किती झाली, 1 आणि 3 4. आता आदळल्यानंतर बॉलचं मोमेंटम किती होणार, समजा 2 झालं, तर बॅटचं मोमेंटम किती झालं, 2 झालं. म्हणजे 2 आणि 2 किती झाले, 4. म्हणजे आदळण्याच्या अगोदर 1 अधिक 3 4च होतं, आदळल्यानंतर 2 अधिक 2 4च झालं. किंवा समजा बॉलचं पहिलंचं मोमेंटम आहे 2, ठीक आहे, बॅटचं पहिलंचं मोमेंटम आहे 3, म्हणून किती झालं 5. आदळल्यावर बॉलचं मोमेंटम समजा 4 झालं आणि बॅटचं मोमेंटम किती झालं, 1 झालं, तर किती झाली बेरीज, 5च. म्हणजे आदळण्याच्या अगोदर दोघांची जेवढी किंमत असेल तेवढंच आदळल्या नंतरची किंमत असेल, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर आपण आता हे मॅथमॅटिकली डिराइव्ह करूयात. एकदम सोपं आहे. ओके, फॉर दॅट पर्पज कन्सिडर देर आर 2 ऑब्जेक्ट्स. दिस इज द फर्स्ट ऑब्जेक्ट, दिस इज द सेकंड ऑब्जेक्ट. This is the first object A and that is the second object B. The mass of object A is m1 with initial velocity u1. हा जो ऑब्जेक्ट A आहे याचं मास m1 आहे आणि ह्याची काहीतरी एक वेलॉसिटी आहे, ती किती आहे, समजा u1 आहे. तसंच सेम टू सेम B कडे जा. B जो आहे त्याचं मास m2 घ्या, कारण ऑब्जेक्ट दोन्ही समान मासचे असतील असं नाही, असू बी शकतात नसू बी शकतात. ठीक आहे, चला त्याच्यानंतर त्याची काहीतरी वेलॉसिटी असेल, ती किती आहे, u2. मग कदाचित दोन्ही u1 u2 सारखे पण असू शकतात किंवा वेगळे पण असू शकतात, काही सांगता येत नाही.
हे दोघं एकमेकात इंटरॅक्ट झाले असं, म्हणजे एकमेकावर येऊन आदळले, कोलाइड झाले, बरोबर आहे. मग कोलाइड झाल्यानंतर ह्या दोघांचं मास तेवढंच राहील, त्यात विषय नाही. बॉल आहे समजा तुमचा 100 ग्रॅमचा, बॅट आहे समजा तुमची 500 ग्रॅमची, जर जास्त असतं का उद्या धरू, तर बॉल आदळल्यानंतर बॉलचं मास कमी होणार आहे का तुमचं? तेवढंच राहणार आहे. आणि बॅटचं कमी होणार आहे का? नाही. मग आदळल्यानंतर कशात बदल होतो? त्याच्या व्हेलॉसिटीत बदल होतो, बरोबर आहे की नाही. मग आपण असं कन्सिडर करू, ह्या पहिल्या ऑब्जेक्टची म्हणजे ए ची इनिशियल व्हेलॉसिटी आहे u, बरोबर आहे. ती आता u म्हणजे u1 धरा, कारण तिकडे पण u धरले आपण, u1 धरा, ठीक आहे. मग आदळल्यानंतर त्याची काहीतरी व्हेलॉसिटी बदलेल का नाही, ती म्हणजे फायनल व्हेलॉसिटी. आणि फायनल व्हेलॉसिटी कशाने दाखवतो आपण? v न, म्हणजे ते झालं समजा v1. मग जर व्हेलॉसिटीत बदल झाला तर त्याला ऍक्सेलरेशन येईल का नाही? मग पहिल्याचं ऍक्सेलरेशन किती आहे? a1. सेम दुसऱ्याची व्हेलॉसिटी v2. आलं का? म्हणजे 2 म्हणजे 2 नंबर ऑब्जेक्ट आहे म्हणून, कळलं का? आणि a2 म्हणजे ऍक्सेलरेशन दुसऱ्याचं, ठीक आहे. हे एकमेकावर कोलाइड झाले. मग हा त्याच्यावर फोर्स देईल का नाही? काही ना काहीतरी. आणि हा ऑब्जेक्ट त्याच्यावर फोर्स देईल, कारण अकॉर्डिंग टू न्यूटन लॉ ह्यानं त्याच्यावर ऍक्शन दिली की त्याने ह्याच्यावर काय देणार? रिॲक्शन देणारच आहे. मग ह्याच्यावर जो फोर्स आला तो समजा F1 आहे, ह्याच्यावर आलेला फोर्स त्यानं ह्याच्यावर दिलेला F1 आहे, आणि ह्यानं त्याच्यावर दिलेला F2 आहे. मग ह्याच्या मोमेंटम मध्ये बदल घडेल का नाही? मग ह्याचं मोमेंटम धरू P1 आणि त्याचं मोमेंटम धरू P2. कसं कसं झालं बघा. कन्सिडर टू ऑब्जेक्ट A and B. रिपीट. कन्सिडर टू ऑब्जेक्ट्स A and B having their masses m1 m2 with initial velocity u1 u2. Let these two objects collide on each other. After collision, its velocity is v1, its velocity is v2, and due to that acceleration becomes a1 a2. The force on A is F1 and force on B is F2. So momentum of A is P1 and momentum of B is P2. Okay. After that, if these two objects are colliding on each other, then according to Newton law, the force are equal but opposite. So F2 म्हणजे ह्यानं त्याच्यावर दिलेला is equal to ह्यानं त्याच्यावर दिलेला F1, but they are opposite, so they should be minus. What is the definition of force? आपण पाठीमाग शिकलो. Force is equal to mass into acceleration. Means 2 असल्यामुळं mass m2, acceleration a2. मायनस ला मायनस तसंच. ओके. F1 असल्यामुळं m1 आणि a1. लक्षात येते का? त्यानंतर व्हॉट इज मीन बाय ऍक्सेलरेशन? पाठीमागच्या व्हिडिओ मध्ये आपण बघितलंय. व्हॉट इज ऍक्सेलरेशन? चेंज इन वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. मीन्स फायनल वेलोसिटी मायनस इनिशियल वेलोसिटी. m2 ला m2 तसंच. फायनल मायनस इनिशियल. फायनल काय आहे? v. ऑब्जेक्ट नंबर 2 म्हणून v2. इनिशियल म्हणजे u. ऑब्जेक्ट नंबर 2 म्हणून 2 अपॉन टाइम इज इक्वल टू हे मायनस दशाल तसं, हे m1 दशाल तसं. पुन्हा इथं तेच ठेवा. a1 म्हणजे काय? v1 मायनस u1 अपॉन t. आलं? हे t आणि हे t कॅन्सल होईल. कॅन्सल झाल्यावर काय उरलं? हे t गेले निघून, कारण दोन्ही डिनॉमिनेटर मध्ये आहेत. ठीक आहे. m2 ला m2 तसंच. v2 u2 इज इक्वल टू मायनस v1 u1. ठीक आहे. आता हे m2 मध्ये गुणलं. m2 v2 मायनस m2 u2 इज इक्वल टू मायनस इंटू हे म्हणजे मायनस झालं, म्हणजे मायनस m1 v1 मायनस मायनस प्लस झाला m1 u1. ठीक आहे. आता हा मायनस इकडे घेऊन या आणि हा मायनस तिकडे टाकला. काय होईल? हे इक्वेशन हे जशाल तसं m2 v2 प्लस तो इकडला मायनस इकडे आल्यावर काय होईल? प्लस m1 v1 इज इक्वल टू ह्याला टाकला तिकडं, तिथला m1 u1 जशाल तसं लिहिला पलीकडला इथं, आणि ह्याला टाकला तिकडं m2 u2 मायनस आहे तो काय झाला? प्लस झाला. इथं नीट बघा बघू. m2 म्हणजे दुसरा ऑब्जेक्ट, v2 म्हणजे
फायनल म्हणजे दुसऱ्या ऑब्जेक्टची फायनल मोमेंटम, मास इंटू वेलोसिटी म्हणजे काय, मोमेंटम, दुसऱ्या ऑब्जेक्टची नंतरची मोमेंटम अधिक m1 v1 म्हणजे पहिल्या ऑब्जेक्टची नंतरचं मोमेंटम, म्हणजे आफ्टर कोलिजनचं मोमेंटम आहे. म्हणजे मोमेंटम आफ्टर कोलिजन इकडे झालेला आहे, ती तिकडे यायला पाहिजे, आफ्टर आहे ना, v म्हणजे आफ्टर आहे. आफ्टर मोमेंटम इज इक्वल टू बिफोर momentum. Okay, in this manner we complete this law, that is the law of conservation of momentum. Okay, thank you so much for watching my